आत्ता मी या रस्त्यावर आहे, पिंपरकण्याच्या थोडं पुढे आल्यानंतर मी देवगावकडे चाललोय आणि या रस्त्याला आत्ताच मी या ठिकाणी एक रस्त्याच्या बाजूला खड्डा पडलेला आहे, रस्ता खचून गेलेला आहे आणि या ठिकाणी जर कुणी मोटरसायकल आली किंवा जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते. आपण बघू शकता हा कशा पद्धतीने रस्ता खचलेला आहे आणि हा पावसाळ्यात रस्ता खचलाय आणि आजही जर कुठलंही लक्ष सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे घालत नाही तर याचा अर्थ खऱ्या अर्थाने आपण काय घ्यायचा हा प्रश्न आहे. यासाठी आपण लवकरच अगदी काही दिवसातच यांना एक जाब विचारण्यासाठी तालुक्यात आपण एक मोठं आंदोलन तसेच उपोषण करणार आहोत. आपल्या सगळ्यांची साथ यात अतिशय महत्वाची, कारण आपल्या गोरगरीब माणसांना, आपल्या सगळ्यांना, हे पुढारी मोठ्या गाड्यांमध्ये फिरतात, फोर व्हीलरमध्ये, आरामदायी गाड्यांमध्ये फिरतात, यांना फरक पडत नाही, पण गोरगरीबांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना या रस्त्यांवरनं मोटरसायकलवर फिरावं लागतं आणि जर ऍक्सिडेंट झाला तर याचे परिणाम त्यांनाच अतिशय वाईट भोगावे लागतील. म्हणूनच आपण अगदी थोड्या काळात या ठिकाणी आंदोलन पुकारणार आहोत तसेच उपोषण करणार आहोत. सगळ्यांची साथ यात महत्वाची, प्रत्येकाला यात येणं महत्वाचं आहे आणि असे जे प्रश्न आहेत, गंभीर प्रश्न, हे सोडवणं या ठिकाणी खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे. सगळ्यांकडे मी याकडनं या ठिकाणी अपेक्षा करतो की आपण सगळ्यांनी यात साथ द्यावी व हा अतिशय गंभीर जो प्रश्न बनलाय तालुक्यात हा सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. बघा हा जो खड्डा आहे याची लांबी जवळपास 1, 2, 3, 4, 5 जवळपास 6 फुटाची लांबी आहे, 6 ते 7 फुटाची लांबी आणि खोली जर आपण या खड्ड्याची बघितली किंवा जो खचलेला आहे याची खोली जवळपास 4 फुट 3.5-4 फुटाची खोली याला आणि हा खालना असा खचत चाललाय, माती बाहेर येते. त्यामुळे या ठिकाणी फक्त विचार केला तरी भीती वाटते का जर या ठिकाणी एखादा मोटरसायकलवाला आला खाली गेला किंवा मोठ्या फोर व्हीलर गाडीवाला जरी खाली गेला तर या ठिकाणी अतिशय मोठा अपघात होऊ शकतो आणि याच्याकडे जर सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करतंय तर ही अतिशय मोठी शोकांतिका आहे आणि त्याचा आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थाने निषेध करतो. हा प्रश्न सोडवणं अतिशय महत्वाचं आहे. 7 फूट लांब खड्डा आणि 4 फूट खोल, तर याकडे लक्ष घालावं. आता मगाशीच आपण देवगाव जवळचा खड्डा बघितला, आता पुन्हा देवगाव घाटातून वर आल्यानंतर आता ही एक पद्धतीने मस्करीच चालू आहे. या रस्त्याने वर आल्यानंतर हा इथे समोर आपण बघा या ठिकाणी परत अतिशय मोठा हा एक दुसरा खड्डा रस्त्याला पडलेला. या खड्ड्यात विचार करा जर गाडी गेली, मोटरसायकल गेली, मोठी गाडी गेली तर किती मोठा अपघात होऊ शकतो. अतिशय मोठा खड्डा आहे, याच्यामध्ये पूर्णपणे खाली ते पोखरलं गेलंय, रस्ता पूर्णपणे उखडला जातोय. परंतु याकडे पूर्णतः सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केले. आता हसायची गोष्ट झाली, बा यांनी आपल्याला काही मूर्ख वगैरे समजलंय का जनता म्हणजे फक्त मतं द्यायच्या कामाची, दारू पैसे वाटायचे, मतं मिळवायची आणि त्यानंतर काही घेणं देणं नाही, 5 वर्ष गोष्टी चालल्या आहेत अशा चालल्या. तर याकडे गांभीर्याने लक्ष घातलं पाहिजे ना, आणि मग जो बोलल तो गुन्हेगार, तो खोटा, त्याला म्हणजे असंच बोलून द्यायचं. तर या गोष्टी संपूर्ण तालुक्यात आज चालू आहे. हा प्रश्न अतिशय गंभीर आहे, याच्या बाबतीत खऱ्या अर्थाने कुणीही थांबणार नाही. सर्व तरुण आज पूर्ण तालुक्यात बोलायला लागलेत, जनता पाहिल्यासारखी आता कुणाला घाबरत नाही, बिंदास बोलते. हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, या खड्ड्यांचा प्रश्न महत्वाचा आहे, याबाबत आम्ही नक्कीच बोलणार. लवकरच मी सांगितल्याप्रमाणे आपण याबाबत अतिशय मोठं उपोषण तालुक्यात आपण करणार आहे. आणि बघा आता याला कुणाला समजणार नाही की खड्डा आहे की नाहीये, यात आपण याच्या बाजूला चला आता हे दगड ठेवून तरी का होईना काहीतरी संकेत तरी मिळेल का बाबा.
ही अशी परिस्थिती बघा रस्त्याची. म्हणूनच मी कायमच म्हणतो की खड्डेमय तालुका, मोजता येणार नाही एवढे खड्डे आणि हे रस्त्याला पडलेले खळगे. याच्यामधनं आता कसा प्रवास करायचा, म्हणजे मुठीत जीव घेऊन बाहेर पडायचं, मोटरसायकलवर चालणं अवघड झालंय.